नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज मी चाललेलो आहे पुन्हा एकदा कोकणामध्ये। आज माझ्यासोबत असणार आहे आपल्या श्री शिवाजी स्कूलचा स्टाफ। चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या या व्हिडिओला। शनिवारी सकाळी 6:30 वाजता आम्ही सर्वजण एकत्र जमलो आणि सुरू झाला आमच्या या अविस्मरणीय कोकण ट्रिपचा प्रवास। हमारे ट्रिप में वी आर ब्लेस्ड। यू शुड एवरीबॉडी अप्रिशिएट हमारे साथ हमारा मतलब ये वाइल्ड लाइफ ऐसा हो गया है कि अ लाइफ टाइम अचीवर इज विद अस एंड 3 cheers धीमन पांचालकर। या आहेत अर्चना पांचाल मॅडम आणि त्यांच्या शेजारी बसलेले आहेत आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल रेणुका सिंग मर्चंट मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत CBSEचे प्राचार्य ज्योती क्षीरसागर मॅडम। या आहेत रुपाली कुंजीर मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत सारिका जाधव मॅडम। या आहेत ज्युनियर कॉलेजच्या इंचार्ज उज्ज्वला जगताप मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत पिसे मॅडम। हे आहेत धीमन पांचाल सर, जे MIT इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनचे चेअर प्रोफेसर आहेत। या आहेत शित्रे मॅडम आणि बोरावके मॅडम। या आहेत सुनीता नवले मॅडम आणि तेजश्री चिकणे मॅडम। या आहेत महापुरे मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत शीतल जगताप मॅडम। या आहेत मनीषा कुंजीर मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत उरकांडे मॅडम। या आहेत आई माळवे मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत सविता ढगे मॅडम। या आहेत हेमाली गोसावी मॅडम आणि त्यांच्यासोबत आहेत मनीषा लोखंडे मॅडम। या आहेत सुप्रिया खळदकर मॅडम। हे आहेत सचिन फसगे सर। हे आहेत सुजित कांबळे सर आणि त्यांच्यासोबत आहेत फोटोग्राफर माळवतकर। हे आहेत ओमकार कादमाने सर। हे आहेत मोरे सर आणि त्यांच्यासोबत आहेत सूर्यकांत पोमने सर आणि किरण ड्रायव्हर। आम्ही भोर वरंदा घाट मार्गे जात असताना निसर्गाचे नजारे दिसतील तिथे थांबून फोटोज तर काढलेच, पण ड्रोन उडवण्याचा मोह काही आवरता आला नाही। पुढे रघुवीर समर्थांच्या ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ म्हणजेच शिवतरघळ येथे आम्ही येऊन पोहोचलो। थोडे पुढे चालत गेल्यावर एक सुंदर धबधबा दृष्टिक्षेपात पडला। शिवतरघळ पाहून आम्ही येऊन पोचलो महाडमध्ये। महाडमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही लंच केले। आमचे सहकारी मित्र मोरे सर हे कोकणातलेच। त्यांचे वडील त्यांना भेटण्यासाठी फाट्यावरती आले होते। आहे का, बरं आहे का? चालेल, ठीक आहे। तुमचा आशीर्वाद पाहिजे। ते आत आहे, 1-1.5-2 किलोमीटर आत। चला
इकडे आतमध्ये रस्ता गेला. हो आहे ना. हा चला, काळजी घ्या. हा हो चला. हो. तिथून पुढे निघाल्यानंतर थोड्या वेळातच आम्ही ओशन ब्रिज बीच रिसॉर्टला येऊन पोहोचलो. रिसॉर्ट वरती पोहोचल्यानंतर सर्वजण रूमवर जाऊन फ्रेश झाले आणि सर्वजण नाश्त्याला आले. वा वा, छान छान, मस्त छान. सॉस घ्या. ए ओंकार, अरे काय बोलायचं हाय बघ त्यांना. नाश्ता करून आम्ही निघालो शेजारीच असलेल्या समुद्र किनाऱ्याकडे. बीचवर बराच वेळ धमाल मस्ती केल्यानंतर आम्ही येऊन पोचलो पुन्हा एकदा रेस्टॉरंटमध्ये. रूम मध्ये फ्रेश होऊन आम्ही डिनरसाठी बाहेर आलो. डिनर झाल्यानंतर आमच्या स्टाफनेच अरेंज केलेले प्रोग्राम्स आम्ही एन्जॉय केले. इस जीवन का यही है रंग रूप ये जी.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नाश्ता केला आणि कड्यावरच्या गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. कड्यावरच्या गणपतीच्या दर्शनाला जात असताना वाटेत एक सुंदर असा ब्रिज लागला आणि त्या ब्रिज वरती आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढले. तिथून पुढे आलो आणि कड्यावरच्या गणपतीचे दर्शन घेतले. मात्र इथे खूप जोराचा पाऊस चालू होता. दर्शन घेतल्यानंतर आम्ही परत रेस्टॉरंटकडे गेलो आणि तिथे लंच करून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आम्ही कोकणात पोहोचल्यापासूनच पावसाची संततधार चालूच होती, त्यामुळे कोकणातला पाऊसही अनुभवता आला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.